तुम्हा सर्वांचं मंगनाळे बायोलॉजी ट्युटोरियल्स मध्ये स्वागत आहे। आपले YouTube चॅनल जे आहे त्याला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेच तर त्याला कमेंट सुद्धा करा। ओके, आज आपण जो पॉइंट डिस्कस करणार आहोत एक्सक्रीटरी प्रोडक्ट्स अँड एलिमिनेशन चॅप्टर मधला अतिशय महत्त्वाचा पॉइंट मी डिस्कस करतोय आज, दॅट इज युरिन फॉर्मेशन। द प्रोसेस ऑफ युरिन फॉर्मेशन म्हणजे युरिन तयार कशी होते। ओके, आणि त्याला म्हणतो आपण फिजियोलॉजी ऑफ किडनी, कारण किडनी मध्ये युरिन फॉर्मेशन होतं, पण किडनी मध्ये नेफ्रॉन जे असतात, नेफ्रॉन ज्याला आपण स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द किडनी असं म्हणतो, ते ऍक्च्युअली युरिन फॉर्मेशन मध्ये मदत करतात। आणि मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन जे होतं, फिजियोलॉजी ऑफ युरिन फॉर्मेशन जे होतं, त्यामध्ये तीन प्रक्रिया असतात। कोणत्या तीन स्टेप्स आहेत? इट इन्व्हॉल्व 3 स्टेप्स। मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन मध्ये महत्त्वाच्या 3 स्टेप घडतात। त्यातली पहिली स्टेप आहे ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन। ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन किंवा त्यालाच म्हणतात अल्ट्रा फिल्ट्रेशन। पहिली स्टेप जी आहे ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन। ओके, ज्यामध्ये ग्लोमेरुलरच्या ठिकाणी काय होतं, ग्लोमेरुलरच्या ठिकाणी काय होतं, ब्लड मधले जे अनवांटेड सबस्टन्स आहेत, मायक्रो मॉलिक्यूल आहेत, स्मॉल मॉलिक्यूल आहेत, ते फिल्टर होतात। ओके, आणि म्हणून त्याला म्हणले ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन। ओके, दुसरी जी स्टेप आहे, सेकंड स्टेप इज कॉल्ड ॲज सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन। सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन हे कुठं होतं? ते संपूर्ण रिनल ट्यूब्यूल मध्ये होतं। आणि लक्षात ठेवा का, सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन म्हणजे काय? जे जे एरो मी ट्यूबच्या बाहेर दाखवलेत, दॅट इज कॉल्ड ॲज सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन। कारण फिल्ट्रेशन होताना आपण पहिलं सांगितलं होतं 180 लिटर युरिन फिल्टर होते, पण त्यापैकी फक्त 1 to 1.5 लिटर बाहेर पडते ना। म्हणजे याचा अर्थ 99% युरिन मधला जो पार्ट आहे तो पुन्हा बॉडीमध्ये येतो, पुन्हा ब्लड मध्ये येतो, पुन्हा पेरिट्युबुलर कॅपिलरी मध्ये येतो। ओके, पुन्हा येतो, आणि म्हणून त्याला म्हणतात सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन। काय म्हणायचं? सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन। सिलेक्टेड पदार्थ जे असतात, ज्यांची बॉडीला गरज आहे, युजफुल पदार्थ जसे ग्लुकोज आहे, अमिनो ऍसिड आहे, ओके, काही वॉटर आहे, हे पदार्थ कसे आहेत? सिलेक्टेड आहेत, निवडक आहेत। ओके, विटॅमिन्स आहेत, युरिया आहे काही प्रमाणामध्ये, ओके, क्रिएटिनिन आहे, मिनरल आहेत, मिनरल सॉल्ट, जे पदार्थ बॉडीला ज्याची गरज आहे तशा पदार्थाचं सिलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन होतं। ओके, आणि म्हणून याला म्हणतात सिलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन। दिस इज द स्टेप आहे, दॅट इज कॉल्ड ॲज ट्युब्युलर सिक्रेशन। ट्युब्युलर सिक्रेशन इथं काय होतं? रेनल ट्यूब्यूल मधून जे पदार्थ अनवांटेड आहेत ते निघून जातात, त्याला म्हणतो ट्युब्युलर सिक्रेशन। खरं तर ट्युब्युलर सिक्रेशन ही टर्म चुकीची वाढली आहे। ट्यूब कुठलेही सिक्रेशन करत नाही, ट्यूब मधून कुठलेही सिक्रेशन होत नाही, तर थ्रू ट्यूबच्या द्वारे सिक्रेशन होतात। तुम्ही लक्षात देऊ नये का? ट्युब्युलर सिक्रेशन म्हणजे जे एरो मी ट्यूब मध्ये दाखवले, मध्ये ट्यूब कडे, दॅट इज शोज ट्युब्युलर सिक्रेशन। मग नेफ्रॉनच्या त्या भागामध्ये त्या पदार्थाचं काय होतं? रिअब्सॉर्प्शन होतं, आणि त्या पदार्थाचं काय होतं? ट्युब्युलर सिक्रेशन होतं। आपण पाहूया कोण्या ठिकाणी कोणाचं रिअब्सॉर्प्शन होतं आणि कोण्या ठिकाणी कोणाचं ट्युब्युलर सिक्रेशन होतं, डिटेल मध्ये पाहायचं आपल्याला। अगोदर हे 3 स्टेप तुम्हाला समजलेले आहेत। मेकॅनिझम ऑफ युरिन फॉर्मेशन मध्ये 3 स्टेप्स चे नाव तुम्हाला कळलेत। त्यातली पहिली स्टेप आपण घेत आहोत मग आता ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन, त्याला म्हणतात अल्ट्रा फिल्ट्रेशन। ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन का म्हणतात? कारण ग्लोमेरुलस आणि बॉम्बॅस कॅप्सूल या दोघांना मिळून म्हणतात फिल्ट्रेशन युनिट। ग्लोमेरुलस आणि बॉम्बॅस कॅप्सूल या दोघांना मिळून म्हणतात फिल्ट्रेशन युनिट। आणि त्या ठिकाणी मग ग्लोमेरुलसच्या मध्ये ज्या ब्लड कॅपिलरीज असतात, त्या कॅपिलरी मधलं ब्लड फिल्टर होतं, आणि म्हणून त्याला म्हणलंय ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन।
आणि लक्ष देऊ नका ऍफरंट आर्टरीची डायमीटर जास्त आहे आणि येणारं ब्लड जास्त आहे आणि जाणारं ब्लड कमी आहे. ऍफरंट आर्टरीची डायमीटर जास्त आहे, मोठी आहे आणि डिफरंट आर्टरी डायमीटर छोटी आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं येणारं ब्लड फॉर एक्झाम्पल एका मिनिटाला 625 ml आहे, एक्झाम्पल सांगा बाई, आणि जाणारं ब्लड एका मिनिटाला 500 ml आहे. याचा अर्थ या मध्य भागामध्ये प्रेशर पडतं आणि दॅट प्रेशर इज कॉल्ड ॲज येणारं ब्लड जास्त आहे, जाणारं ब्लड कमी आहे, त्यामुळे मध्य भागावर प्रेशर पडतं, ग्लोमेरुलसच्या कॅपिलरीवर प्रेशर पडतं आणि दॅट प्रेशर इज कॉल्ड ॲज व्हॉट ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर. जे प्रेशर मधून पडतं ग्लोमेरुलसच्या कॅपिलरी मधून पडतं त्याला म्हणतात ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर. ओके, आणि त्या प्रेशर मुळे काय होतं मग ब्लड मधून युरिन सेपरेट होते, ब्लड मधून काही पदार्थ फिल्टर होतात. ओके, कसं होतं फिल्टर बघूया. ग्लोमेरुलर कॅपिलरीज, ग्लोमेरुलसच्या मध्ये कोण असतात, ग्लोमेरुलर कॅपिलरीज असतात ज्यामध्ये ब्लडचं प्रेशर हाय असतं आणि त्यामुळं फिल्ट्रेशन होतं ब्लडचं. तुम्हाला म्हटलं होतं मी की फिल्ट्रेशन होत असताना 3 लेअर मधून होतं. तुम्हाला पहिलं लिहून दिली नाव मी, 3 लेअर मधून होतं. कोणकोणते 3 लेअर आहेत, हा जो लेअर आहे ग्लोमेरुलसच्या मधला जो लेअर आहे त्याला म्हणतात दॅट इज कॉल्ड ॲज एंडोथेलियम. ओके, हा जो आहे मधला दॅट इज कॉल्ड ॲज बेसमेंट आणि हा जो आहे दॅट इज कॉल्ड ॲज इपिथॅलियम. या 3 लेअर मधून होतं, त्याला म्हणतात पोडोसाइट सेल. इपिथॅलियम मध्ये कोणत्या सेल आहेत, पोडोसाइट सेल आहेत. या 3 लेअर मधून ब्लडचं फिल्ट्रेशन होतं. ओके, कारण याचे पोडोसाइट सेल असतात, ओके, फुटलाईक असतात आणि त्या 2 पोडोसाइट सेलच्या मध्ये जो गॅप असतो त्या गॅपला म्हणतात फिल्ट्रेशन स्लिट. आणि त्या फिल्ट्रेशन स्लिट मधून त्या गॅपच्या मधून ब्लड फिल्टर होतं. कसं फिल्ट्रेशन होतं आपण बघणार आहोत. मी तुम्हाला म्हणलं की ग्लोमेरुलसच्या मधून जे फिल्ट्रेशन आले 3 लेअर मधून आले. कोणकोणते 3 लेअर आहेत, सगळ्यात मधला लेअर एंडोथेलियम. एंडोथेलियम इज द वॉल ऑफ ब्लड कॅपिलरीज. ग्लोमेरुलसच्या कॅपिलरीच्या वॉलला म्हणतात एंडोथेलियम. दुसरा जो लेअर आहे दॅट इज बेसमेंट मेम्ब्रेन, 2 लेअरच्या मध्ये असतो. आणि तिसरा जो आहे दॅट इपिथॅलियम. इपिथॅलियम कोणाचा पार्ट आहे, बॉम्बेन्स कॅप्सूलचा विसरल लेअरचा पार्ट आहे. इपिथॅलियम इज द इनर लेअर ऑफ बॉम्बेन्स कॅप्सूल called as visceral layer and that visceral layer contain podocyte cell in it. अशा 3 लेअर म्हणून काय झाले मग ब्लडचं फिल्ट्रेशन व्हायलंय. ओके, म्हणून इपिथॅलियम सेल जे असतात लक्षात ठेवू नका, हे इपिथॅलियम सेल आहेत विसरल लेअर मध्ये असतात आणि त्यामधल्या सेलला म्हणतात पोडोसाइट सेल. पोडो म्हणजे फूट, साइट म्हणजे सेल. आणि ह्या सेल काय होतं, बॉम्बेन्स कॅप्सूलच्या इनर लेअर मध्ये असतात, विसरल लेअर मध्ये असतात, अरेंज झालेले असतात इंट्रिकेट मॅनर लिव्हिंग अ मायन्यूट स्पेस. ओके, या विसरल लेअर मधल्या पोडोसाइट सेल मध्ये, इपिथॅलियम सेल मध्ये मायन्यूट गॅप असतो, मायन्यूट स्पेस असतो आणि त्या स्पेसला म्हणतात फिल्ट्रेशन स्लिट. फिल्ट्रेशन स्लिट, स्लिट म्हणजे छिद्र किंवा त्याला म्हणतात स्लिट पोर. त्या स्लिट पोर मधून काय होतं, ऍक्च्युअली ब्लडचं फिल्ट्रेशन होतं, म्हणजेच युरिन तयार होते आणि मग या ठिकाणी युरिन तयार होते कुठं, ल्युमेन मध्ये. आणि त्या युरिनला म्हणतात ग्लोमेरुलर फिल्ट्रेट किंवा त्याला म्हणतात प्रायमरी युरिन. फिल्ट्रेशन झाल्यानंतर, ब्लड फिल्ट्रेशन झाल्यानंतर जे युरिन बनते त्या युरिनला म्हणतो आपण प्रायमरी युरिन. आणि आपण म्हणलं होतं किडनीकडे जाणारं ब्लड एका मिनिटाला, ओके, एका मिनिटाला किडनीकडे अंदाजे 1100 ते किंवा 1000 ते 1100 ml ब्लड जातं. किती, किडनीकडे किती ब्लड जातं, 1100 ते 1200 ml जातं अंदाजे किडनीकडे. एका मिनिटाला किती जातं, एका मिनिटाला किडनीकडे 1100 ते 1200 ml ब्लड जातं एका मिनिटाला. तर त्यापैकी 125 ml एका मिनिटाला फिल्टर होतं. लक्ष देऊ नका, किडनीकडे जाणारा ब्लड किती आहे, एका मिनिटाला 1100 ते 1200 ml आहे पर मिनिट. तर त्यापैकी फिल्ट्रेशन किती झालंय, 125 ml पर मिनिट एवढं फिल्ट्रेशन होतं. आणि मग हे इपिथॅलियम टिश्यू मध्ये होतं हे सगळं.
टिश्यू मधून होतं. ओके, आणि ऑलमोस्ट ऑल द क्वांटिटी ऑफ ब्लड प्लाझ्मा. मग फिल्ट्रेशन काय होतं? फिल्ट्रेशन कशाचं होतं? ब्लड मध्ये काही पदार्थ फिल्टर होतात. कोणते? ब्लडच्या प्लाझ्मा मध्ये काही पदार्थ फिल्टर होतात. पण कोण फिल्टर होत नाही? फिल्टर कोण होत नाही? ओके, तर मग आरबीसी, डब्ल्यूबीसी, ओके, प्लेटलेट्स, प्लाझ्मा प्रोटीन ज्यामध्ये अल्ब्युमिन वगैरे आहे, ओके, प्लाझ्मा प्रोटीन जे असतात ते पण फिल्टर होत नाहीत. म्हणून काही पदार्थ फिल्टर होतात आणि काही पदार्थ फिल्टर होत नाहीत. ओके, प्लाझ्मा प्रोटीन अल्ब्युमिन आणि ग्लोब्युलिन, अल्ब्युमिन आणि ग्लोब्युलिन सारखे प्लाझ्मा प्रोटीन जे असतात ते पण फिल्टर होत नाहीत. मग फिल्ट्रेशन कशाचं होतं? फिल्ट्रेशन काय होतं? ग्लुकोज, अमिनो ऍसिड, एक्सेस वॉटर, युरिया, विटॅमिन्स हे जे पदार्थ आहेत ते फिल्ट्रेशन होतं ना. ओके, आणि म्हणून मी तुम्हाला म्हणलं की अबाउट जवळपास काय 1100 to 1200 ब्लड इज फिल्टर बाय द किडनी पर मिनिट. किडनी किती फिल्टर करते? 1100 ते 1200 ml फिल्टर करते and constitute 1/5 of the blood pumped by heart. बघा, हार्टकडून तुम्हाला म्हणलं होतं मी एका मिनिटाला 5 लिटर ब्लड जातं. हार्टकडून एका मिनिटाला किती जातं? 5 लिटर जातं. त्यापैकी 1/5 पार्ट किडनीकडे जातं. म्हणजे किती? 1100 ते 1200 ml किडनीकडे जातं. हार्टकडून जाणारा जे ब्लड आहे त्याचा 1/5 पार्ट म्हणजेच 1100 ते 1200 ml ब्लड एका मिनिटाला किडनीकडे जातं. ओके, हार्टच्या व्हेंट्रिकल मधून गेलेलं ब्लड किडनीकडे जातं. एका मिनिटाला एवढं जातं. आणि तुम्हाला म्हणलं मी त्यापैकी फिल्ट्रेशन होऊन 125 ml फिल्टर होतं एका मिनिटाला. ओके, आणि म्हणून द अमाउंट ऑफ ग्लोमेरुलर फिल्ट्रेट फॉर्म्ड पर मिनिट बाय ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. ग्लोमेरुलर शब्द जे फिल्ट्रेट बनतं त्याला म्हणतात ग्लोमेरुलर फिल्ट्रेट म्हणतात. आणि त्याच्या रेटला म्हणतात ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. आणि त्या ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट नॉर्मली किती असतो? मी म्हणलं एका मिनिटाला 125 ml आणि एका दिवसाला पर डे 180 लिटर एवढा हा रेट आहे. कशाचा? ग्लोमेरुलर फिल्ट्रेशनचा हा रेट आहे. आणि ह्या रेटनं मग ग्लोमेरुलर शामधून काय होतं? फिल्ट्रेशन होतं. ओके, सो दिस इज अबाउट द ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. आणि ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट होत असताना कसं होतं ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट? त्याला म्हणतो आपण ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन होताना नेट फिल्ट्रेशन प्रोसेस होते. नेट फिल्ट्रेशन प्रोसेस ज्याला म्हणतात एनएफपी, शॉर्टकट मध्ये एनएफपी म्हणतात. नेट फिल्ट्रेशन प्रेशर. ओके, नेट फिल्ट्रेशन प्रेशर इज इक्वल टू ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे मधून पडणारं. ग्लोमेरुलर मधून पडणारं कोण आहे? ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर हे किती असतं? 55 mm जे असतं. आणि त्याला अपोज करणारं ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर 55 mm जे आहे आणि त्याला अपोज करणारं, विरोध करणारे दोन प्रेशर असतात. एक जे ग्लोमेरुलरच्या मध्येच कोण असतात? ब्लड कोलॅइड्स ऑस्मोटिक प्रेझेंट असतात. ग्लोमेरुलरच्या मध्येच असतात. ग्लोमेरुलर कॅपिलरीच्या मध्ये असतात. कोण? काय ऑस्मोटिक प्रेशर असतं कोणाचं? प्रोटीनचं. ते ब्लडला फिल्टर होऊ देत नाहीत. आणि ते किती असतं मग? 30 mm जे असतं. ब्लड कोलॅइड ऑस्मोटिक प्रेझेंट हे 30 mm जे असतं. आणि कॅप्सुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर हे 15 mm जे असतं. याचा अर्थ अपोज करणारं प्रेशर किती आहे? मग अपोज करणारं प्रेशर किती आहे? 30 आणि 15 म्हणजे 45. हे अपोज करणारं प्रेशर आहे, विरोध करणारं प्रेशर आहे. आणि मधून पडणारं प्रेशर किती आहे? 55. म्हणून मधून पडणारं 55 आणि त्याला विरोध करणारं किती आहे? 30 आणि 15 म्हणजे 45. आणि म्हणून 55 - 45 केलात तर किती येतं? 10 mmHg, मिलीमीटर मर्क्युरी म्हणतो आपण त्याला. आणि दॅट इज कॉल्ड ॲज नेट फिल्ट्रेशन प्रेशर. ओके, थोडं लक्ष देऊन ऐका. नेट फिल्ट्रेशन प्रेशर हे 3 गोष्टींमुळे होतं. मधून पडणारा प्रेशर, ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर जे 55 mm जे असतं आणि त्याला अपोज करणारे दोन प्रेशर असतात. कोणते? ब्लड कोलॅइडल ऑस्मोटिक प्रेशर जे 30 आहे आणि कॅप्सुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर 15 आहे. ते दोघांचं मिळून 45 झालं. हे अपोज करणार आहे. आणि म्हणून 55 - 45 10. आता प्रॅक्टिकली सांगतो तुम्हाला समजून. आपण सगळ्यांना चहा पितो. चहा पित असताना तुम्हाला माहिती आहे जेव्हा चहा वरून आपण ओततो, चहामध्ये पत्ती असते, साखर असते, दूध असतं. वरून जे प्रेशर पडतं चहाचं ते किती आहे?
55 ml म्हणजे हे ग्लोमेरुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर, वरून पडणारा चहाचं प्रेशर. पण तुम्हाला माहित असेल चहाच्या मध्ये पत्ती असते आणि ती पत्ती काय करते, चहाला अडथळा आणते चाळायला. चहाच्या मधली पत्ती चहाला अडथळा आणते चाळायसाठी. ओके, अपोज करते, विरोध करते पत्ती चहाची, आणि त्याला म्हणतात मग काय, ब्लड कोलायडल ऑस्मोटिक प्रेशर, मधून अडथळा आणणारी. चहा चाळून गेला, कप भरत आला, चहा चाळून गेला, कप भरत आला, कप भरल्यानंतर कपाच्या मधली चहा चाळणीमधून पुन्हा वर येते. म्हणजे काय, म्हणजे काय, कॅप्सुलर हायड्रोस्टॅटिक प्रेशर आहे. म्हणजे याचा अर्थ ओके, विरोध करणारे दोन प्रेशर आहेत. कोणकोणते, चहा मधली पत्तीचा अपोजिट प्रेशर एक, आणि कपामधली चहा जी वर येते ती एक. म्हणून अपोज करणारे दोन आहेत, आणि वरून पडणारे किती आहे, एक आहे. वरून पडणारे किती आहे, 55. खालून पडणारे किती आहे, 30 + 15. ओके, तरी सुद्धा वरून पडणारे जास्त आहे, म्हणून नेट फिल्ट्रेशन प्रेशर होतं, ब्लड फिल्टर होतं, आणि मग त्याला म्हणतात नेट फिल्ट्रेशन प्रेशर. म्हणजे किती आहे, 10 mmHg आहे ना, सिंपल आहे खूपच. आणि म्हणून तुम्हाला म्हणलं ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन पॉइंट संपला. दुसरा पॉइंट कोणता आहे, सिलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन. हे कुठं होतं, ओव्हरऑल रिनल ट्यूब्यूल मध्ये होतं, संपूर्ण नेफ्रॉन मध्ये होतं. काय, सिलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन. मी तुम्हाला म्हणलं होतं ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट हे 180 लिटर आहे, पण त्यापैकी 99% जे युरिन आहे ते बॉडीमध्ये रिअब्सॉर्ब होते. म्हणून 180 लिटर ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन जे आहे प्रोड्यूस होते, त्यापैकी 99% 99% युरिन रिअब्सॉर्ब होते. कुठं, फ्रॉम रिनल ट्यूब्यूल इनटू पेरिट्युबुलर कॅपिलरीज. मला म्हणलं होतं रिनल ट्यूब्यूलच्या भोवती पेरिट्युबुलर कॅपिलरी असतात, ब्लड असतं, त्या ब्लड मध्ये जातात, आणि त्याला म्हणतो आपण रिअब्सॉर्प्शन. आणि रिअब्सॉर्प्शन कुठं होतं म्हणलं तर थ्रूआउट रिनल ट्यूब्यूल मध्ये होतं, संपूर्ण रिनल ट्यूब्यूल मध्ये होतं. आणि नॉर्मल व्हॉल्यूम ऑफ युरिन फॉर्म तुम्हाला म्हणलं होतं फिल्ट्रेशन होतं 180 लिटर, पण फायनल युरिन किती तयार होते, 1 to 1.5 लिटर. म्हणजे याचा अर्थ 180 लिटर पैकी 1 ते 1.5 लिटर बाहेर पडते. याचा अर्थ 99% 99% युरिन काय होते, बॉडीमध्ये रिअब्सॉर्ब होते. आणि म्हणून फ्रॉम द फिल्ट्रेट मधून रिअब्सॉर्ब काय होतं, फिल्ट्रेट मधून रिअब्सॉर्ब काय होतं, युजफुल सबस्टन्स जे आहेत बॉडीला ते रिअब्सॉर्ब होतात. कोणते, ग्लुकोज आहे, अमिनो ऍसिड आहे, सोडियम आहे. ओके, बरेच पदार्थ आहेत जे बॉडीला गरजेचे आहेत, म्हणून ते पदार्थ पुन्हा वापस येतात. कुठून, ग्लोमेरुलर फिल्ट्रेटच्या मधून वापस येतात. ओके, विटॅमिन असतील, मिनरल सॉल्ट असतील, ओके, वॉटर असेल, हे पदार्थ वापस जातात, रिटर्न वापस येतात. मग त्याला काय म्हणतो आपण, रिअब्सॉर्प्शन असं म्हणतो. आणि बाहेर काय पडतं, निघून काय जातं, नायट्रोजनस वेस्ट. ओके, ते सुद्धा काय होतं थोड्याफार प्रमाणामध्ये पॅसिव्हली रिअब्सॉर्ब होते. पुन्हा एकदा सांगालो, रिअब्सॉर्प्शन दोन प्रकारे होतं, ऍक्टिव्हली आणि पॅसिव्हली. ऍक्टिव्हली कोण कोण व्हायला पुन्हा बघा, ग्लुकोज, अमिनो ऍसिड्स आणि सोडियम आयन या तिघांचं रिअब्सॉर्प्शन ऍक्टिव्हली व्हायलंय, म्हणजे विथ द हेल्प ऑफ एनर्जी व्हायलंय, एटीपी व्हायलंय. आणि नायट्रोजनस वेस्ट जे आहेत युरिया सारखे, त्यांचं रिअब्सॉर्प्शन पॅसिव्हली होतं. ओके, हे झालं रिअब्सॉर्प्शन. आणि पॅसिव्ह रिअब्सॉर्प्शन ऑफ वॉटर ऑकर इन द इनिशियल सेगमेंट ऑफ द नेफ्रॉन. वॉटरचं जे रिअब्सॉर्प्शन होतं, पॅसिव्ह रिअब्सॉर्प्शन, हे सुरुवातीला इथं होतं, कुठं, पीसीटी मध्ये होतं. आणि लक्षात ठेवा, मॅक्सिमम रिअब्सॉर्प्शन जे होतं ते पीसीटी मध्ये होतं, 70 to 80%. 70 ते 80% रिअब्सॉर्प्शन पीसीटी मध्ये होतं. जेवढं वॉटरचं होतं तेवढं सॉल्टचं होतं. पण तुम्हाला माहित असेल पीसीटी मध्ये आणि डीसीटी मध्ये युरिनचं कॉन्सन्ट्रेशन कसं असतं, आयसोटोनिक असतं. पुन्हा एकदा सांगालो, पीसीटी आणि डीसीटी या दोन पार्ट मध्ये वॉटर आणि सॉल्ट दोन्ही तेवढेच रिअब्सॉर्ब होतात. म्हणून त्या दोन ठिकाणी युरिनचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, आयसोटोनिक आहे. आयसोटोनिकचा अर्थ काय, इक्वल कॉन्सन्ट्रेशन आहे. ओके, आणि म्हणून काय होतं, मग पॅसिव्ह रिअब्सॉर्प्शन वॉटर जे होतं इनिशियल सेगमेंट मध्ये होतं, म्हणजे कुठं, पीसीटी मध्ये होतं. कोणाचं, वॉटरचं आणि सॉल्टचं रिअब्सॉर्प्शन पॅसिव्हली होतं. ओके, मी तुम्हाला म्हणलं होतं मॅक्सिमम रिअब्सॉर्प्शन पीसीटी मध्ये होतं. मॅक्सिमम रिअब्सॉर्प्शन पीसीटी मध्ये होतं, त्याचं कारण सांगितलं होतं आपण. पीसीटी मध्ये क्युबाटल एपिथेलियम टिश्यू असतात, ज्यावर ब्रश बॉर्डर असते, आणि ब्रश बॉर्डर असल्यामुळं सरफेस एरिया वाढतो. सरफेस एरिया वाढल्यामुळं दुसरी गोष्ट तर मायटोकॉन्ड्रिया जास्त असतात सेलमध्ये,
आणि त्यामुळं ऍक्टिव्ह रिअब्झॉर्प्शन वगैरे होतं. आणि किती होतं रिअब्झॉर्प्शन? मग न्यूट्रिएंटचं, वॉटरचं वगैरे रिअब्झॉर्प्शन जे होतं ते अप्रॉक्सिमेटली 70 to 80% होतं. ओके, न्यूट्रिएंटचं अब्झॉर्प्शन होतं पहिली गोष्ट, आणि 70 to 80% अब्झॉर्प्शन कोणाचं व्हायलंय? इलेक्ट्रोलाइट्स आणि वॉटरचं व्हायलंय. आणि त्याच्यामधून तुम्हाला म्हणलं पीसीटी ज्यामधून ब्रश पावडर असते इपिथेलियल टिश्यू मध्ये, आणि त्यामुळं सरफेस एरिया वाढतो कोणाचा? पीसीटी त्यामधला रिअब्झॉर्प्शनचा. नंतर हेनलेस लूप मध्ये सुद्धा तुम्हाला माहित असेल, हेनलेस लूप मध्ये डिसेंडिंग लिंब मध्ये वॉटरचं रिअब्झॉर्प्शन होतं, असेंडिंग लिंब मध्ये सॉल्टचं रिअब्झॉर्प्शन होतं. आणि म्हणून वॉटरचं रिअब्झॉर्प्शन झाल्यामुळं फिल्ट्रेट कसं होतं? युरिन कसे होते? हायपरटोनिक होते. कुठं? डिसेंडिंग लिंब मध्ये. हेनलेस लूप मध्ये मी तुम्हाला पहिलं पण म्हणलं होतं, हेनलेस लूप कन्सिडर विथ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ युरिन, ऑस्मोलॅरिटी ऑफ युरिन. ओके, जेवढं हेनलेस लूपची लांबी जास्त तेवढं त्या युरिनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त. ओके, मेंटेन द ऑस्मोलॅरिटी इन द मेडुलरी इंटरस्टॅटियल फ्लुइड्स. ओके, या ठिकाणी ऑस्मोटिक कॉन्सन्ट्रेशन रेग्युलेट करतं कोण? हेनलेस लूप्स. आणि त्यावर दोन लिंब आहेत, डिसेंडिंग लिंब परमेबल टू वॉटर बट इम्परमेबल टू सॉल्ट. डिसेंडिंग लिंब वॉटरसाठी परमेबल आहे पण सॉल्टसाठी नाही आहे, आणि त्यामुळं डिसेंडिंग लिंब मधून वॉटर बाहेर गेलं म्हणजे याचा अर्थ मधनं फिल्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन काय झालं? जास्त झालं. मधलं फिल्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होतं, आणि दॅट्स वाय युरिन बिकम, त्या ठिकाणी युरिन कशी होती? मग हायपरटोनिक होते. कुठं? डिसेंडिंग लिंब वॉटर गेल्यामुळे युरिनचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याला हायपरटोनिक युरिन म्हणतो. तर असेंडिंग लिंब मध्ये काय होतं? सॉल्ट निघून जातं. म्हणून असेंडिंग लिंब मध्ये काय होतं? रिअब्झॉर्प्शन ऑफ सॉल्ट होतं, पण रिअब्झॉर्प्शन ऑफ वॉटर होत नाही. म्हणून इथं युरिनचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. म्हणजेच असेंडिंग लिंब मध्ये युरिन कशी होते? हायपोटोनिक होते. हायपोचा अर्थ लो, आणि टॉनिक म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड होते. ट्रान्सपोर्ट ऑफ इलेक्ट्रोलाइट्स सो फिल्ट्रेट गेट डायल्युटेड. म्हणजेच काय? असेंडिंग लिंब मध्ये फिल्ट्रेट डायल्यूट होतं, आणि इथं कसं होतं? कॉन्सन्ट्रेट होतं, आणि इथं कसं होतं? डायल्यूट होतं. काय? फिल्ट्रेट कोणामध्ये बोलवले? डिसेंडिंग लिंब मध्ये फिल्ट्रेट कॉन्सन्ट्रेट होते, आणि असेंडिंग लिंब मध्ये फिल्ट्रेट डायल्यूट होतं, कारण त्या पदार्थाचं रिअब्झॉर्प्शन झालंय म्हणून. आणि शेवटी तुम्हाला माहित आहे डीसीटी मध्ये कंडिशनल रिअब्झॉर्प्शन होतं. कंडिशनल काम लक्षात नाही का? कंडिशनल काम गरजेनुसार होतं, आणि ते कोण कंट्रोल करतं? हार्मोन. डिसेंडिंग लिंब मध्ये कंडिशनल रिअब्झॉर्प्शन होतं, जे हार्मोन कंट्रोल करतं. ओके, आणि तुम्हाला मी शिकवलं होतं सॉल्ट रिअब्झॉर्प्शन कोण करतं? अल्डोस्टेरोन नावाचं हार्मोन, जे रिनल ग्लँड्स, अड्रेनल ग्लँड मध्ये बनतं ना, अड्रेनल कॉर्टेक्स मध्ये बनतं. कोण? अल्डोस्टेरोन नावाचं हार्मोन अड्रेनल ग्लँड मध्ये बनतं, आणि ते सोडियम क्लोराइड म्हणजे सॉल्टचं रिअब्झॉर्प्शन करतं. आणि पिट्युटरी ग्लँडच्या पोस्टीरियर लोब पासून एडीएस नावाचं हार्मोन बनतं, आणि ते वॉटरचं रिअब्झॉर्प्शन करतं. म्हणजे या ठिकाणी डीसीटी मध्ये कंडिशनल रिअब्झॉर्प्शन व्हायलंय. कोणाचं? सोडियम आणि वॉटरचं. सोडियमचं रिअब्झॉर्प्शन करतोय अल्डोस्टेरोन हार्मोन, आणि वॉटरचं रिअब्झॉर्प्शन करतोय एडीएस हार्मोन. आणि म्हणून त्याला म्हणतात कंडिशनल रिअब्झॉर्प्शन टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ हार्मोन. आणि कलेक्टिंग डक्ट मध्ये शेवटी काय होतं? कलेक्टिंग डक्ट कुठे जाते? कॉर्टेक्स मधून मेडुला मध्ये जाते, आणि त्या ठिकाणी पुन्हा रिअब्झॉर्प्शन होतं. कोणाचं? वॉटरचं, युरियाचं, सॉल्टचं. आणि त्या ठिकाणी युरिनचं कॉन्सन्ट्रेशन पुन्हा वाढतं. ओके, युरिया जो फायनल रिअब्झॉर्ब होतो तो कुठे जातो? मेडुलरी इंटरस्टॅटियम मध्ये जातो, आणि त्यामुळं युरिया बाहेर गेल्यामुळं मेडुलरी इंटरस्टॅटियम मेडुला मध्ये गेल्यामुळं त्या ठिकाणचं काय होतं? ऑस्मोलॅरिटी मेंटेन होते ना. ओके, मेडुलरी इंटरस्टॅटियम मध्ये युरिया गेल्यामुळं त्या ठिकाणी ऑस्मोलॅरिटी मेंटेन होते. आणि शेवटचं पण मी शिकवलं आता ट्युब्युलर सिक्रेशन. मी तुम्हाला म्हणलं होतं सेलेक्टरी ऑब्झर्प्शन पीसीटी मध्ये. ओके, बायकार्बोनेटचं होतं, सोडियम क्लोराइडचं होतं, वॉटरचं होतं, न्यूट्रिएंट्सचं होतं, आणि पोटॅशियमचं होतं. ओके, डिसेंडिंग मध्ये वॉटरचं होतं, असेंडिंग मध्ये सोडियम क्लोराइडचं होतं, आणि इथं पुन्हा बायकार्बोनेट्स, सोडियम क्लोराइड, वॉटर यांचं रिअब्झॉर्प्शन होतं. आता ट्युब्युलर सिक्रेशन कोणत्या ठिकाणी कोणाचं होतं? ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये तुम्हाला माहित असेल हायड्रोजन आयन, अमोनिया, पोटॅशियम आयन हे जे पदार्थ आहेत ज्याची बॉडीला गरज नाही, ते पदार्थ ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये बाहेर निघून जातात.
म्हणजे कुठून कुठं मग फ्रॉम कॅपिलरीज ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये जे सिक्रेशन होतं कुठून कुठं कॅपिलरी मधून रिनल ट्युब्युल मध्ये होतं. ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये कुठून कुठं होतं सिक्रेशन कॅपिलरी मधून कुठं रिनल ट्युब्युल मध्ये होतं. कॅपिलरीज इनटू रिनल ट्युब्युल होतं. रिनल ट्युब्युल ओके. आणि मग जे पदार्थ बॉडीला गरजेचे नाहीत ते पदार्थ पेरिट्युब्युलर कॅपिलरी मधून रिनल ट्युब्युल मध्ये जातात आणि शरीराच्या बाहेर निघून जातात. कोणते स्पेशली हायड्रोजन आयन्स किंवा काही ड्रग्स असतील ज्याची बॉडीला गरज नाही असे पदार्थ कॅपिलरी मधून रिनल ट्युब्युल मध्ये जातात आणि युरिनच्या फॉर्म मध्ये बाहेर निघून जातात. त्याला म्हणतो आपण ट्युब्युलर सिक्रेशन. म्हणून सेल्स ऑफ द पीसीटी आणि डीसीटी ओके मेंटेन द ऑस्मोटिक आयोनिक बॅलन्स. सोडियम आणि पोटॅशियम पीसीटी मध्ये आणि डीसीटी मध्ये काय होतं आयोनिक बॅलन्स मेंटेन होतं. कोणाचं सोडियम आणि पोटॅशियमचं. ऍसिड बेस बॅलन्स होतं. पीएच मेंटेन होतो. युरिनचा पीएच तुम्हाला माहित आहे ऍसिडिक असतो सिस असतो ते मेंटेन होतं. आणि सिलेक्टिव्ह सेग्रेशन सिक्रेशन कोणाकोणाचं वाले हायड्रोजन पोटॅशियम अमोनियाचं वगैरे म्हणजे फिल्ट्रेशन होऊन काय सिक्रेशन होऊन चाललंय कोणाकोणाचं हायड्रोजन पोटॅशियम आणि अमोनिया हे पदार्थ सिक्रेट होऊन जातात बाहेर निघून जातात आणि HCO3 मात्र रिअब्सॉर्ब होतो आणि कलेक्टिंग डॉट काय करतं फायनली पीएच मेंटेन करतं आयोनिक बॅलन्स मेंटेन करतं आणि ऍसिडिक पीएच होते युरिनचा. मग आणि ओव्हरऑल तुम्ही जर पाहिलात किडनी मध्ये युरिन फॉर्मेशन कसं होतं हे तुम्हाला इथे दिलंय. डिफरन्स पण दिलेत कोणाचे ट्युब्युलर रिअब्सॉर्प्शन आणि ट्युब्युलर सिक्रेशन मधले हे तुम्हाला सांगितलं मी. रिअब्सॉर्प्शन हे ग्लुकोजचं अमिनो ऍसिडचं इनऑर्गॅनिक सॉल्टचं ओके ज्यामध्ये सोडियम असेल पोटॅशियम असेल कार्बन असेल व्हिटॅमिन असेल या सगळ्यांचं रिअब्सॉर्प्शन होतं. आणि ट्युब्युलर सिक्रेशन कोणाकोणाचं होतं अमोनिया युरिया ओके युरिक ऍसिड क्रिएटिनिन ओके क्रिएटिनिन हिपोरिक ऍसिड्स ड्रग्स हे जे पदार्थ आहेत ट्युब्युलर सिक्रेशन मधून बाहेर पडतात ओके. आणि महत्वाचं म्हणजे सेलेक्टिव्ह रिअब्सॉर्प्शन होतं डिफ्युजन आणि ऍक्टिव्ह दोन्ही होतं. रिअब्सॉर्प्शन हे डिफ्युजन पण होतं आणि ऍक्टिव्ह पण होतं. पण ट्युब्युलर सिक्रेशन फक्त कसं होतं ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट होतं फक्त ट्युब्युलर सिक्रेशन मध्ये. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला मी फिजिओलॉजी ऑफ युरिन फॉर्मेशन म्हणजेच कशी होते युरिन तयार त्याबद्दल डिस्कशन केले. उद्याच्या पिरियड मध्ये आपण युरिन कॉन्सन्ट्रेटिंग मेकॅनिझम पाहणार आहोत. युरिन कॉन्सन्ट्रेटिंग मेकॅनिझम काउंटर करंट मेकॅनिझम युरिनचं कॉन्सन्ट्रेशन कसं वाढतं काउंटर करंट मेकॅनिझम म्हणजे काय त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. थँक्यू. हॅव अ गुड डे. That runs deep into the medulla. Each nephron also has a fine network of capillaries called peritubular capillaries, which is formed from the efferent arteriole leaving the glomerulus. A minute vessel from this network of capillaries forms a U-shaped structure called the vasa recta, which lies parallel to the loop of Henle. They are greatly reduced or absent in cortical nephrons. The capillaries of many such efferent arterioles unite to form the renal vein, which joins the inferior vena cava. Let's now study the other parts of the urinary system. The kidney opens into the ureters through the renal pelvis. Each ureter is about 25 centimeters long and carries urine from the pelvis of the kidneys to the urinary bladder. The urinary bladder is a hollow, muscular and elastic organ that temporarily stores urine till it is released from the body. Urine leaves the urinary bladder via the urethra, a tube through which urine is discharged. The urethra is enveloped by the urethral sphincter, which controls the flow of urine from the bladder to the outside. Hence, the urethra, along with the urinary bladder, ureters and kidneys, constitute the human excretory system. The kidney is the major excretory organ in humans, and one of its primary functions
is urine formation. Each kidney contains about 1 million nephrons, which are the basic functional units of the kidney, and help in urine formation. Urine formation involves 3 major processes, namely glomerular filtration or ultrafiltration, reabsorption, and secretion. The first step in urine formation is the filtration of blood, which takes place in the glomerulus, and hence the name glomerular filtration. The pressure of blood in the glomerular capillaries forces the blood to pass through 3 layers, namely the endothelium of the blood vessel or the capillary, the basement membrane of the glomerulus, and the epithelium of Bowman's capsule. The epithelial cells in Bowman's capsule, also known as podocytes, are intricately arranged, leaving a few minute openings called slit pores or filtration slits. These slits or membranes help in the filtration of blood, and almost all the constituents of the plasma except the proteins pass into the lumen of Bowman's capsule, a reason why glomerular filtration is known as ultrafiltration. Did you know that, on average, the human kidney filters about 1,100 to 1,200 milliliters of blood per minute, which is about 1/5 of the blood pumped out by each ventricle of the heart in a minute? The amount of filtrate formed in the Bowman's capsule of a nephron due to glomerular filtration in the kidneys every minute is called the glomerular filtration rate or GFR, which in a healthy individual is about 125 milliliters per minute or 180 liters per day. The blood pressure in the capillaries acts as a major force in glomerular filtration. Besides, there are certain intrinsic mechanisms in the kidneys that auto-regulate the GFR. The Juxtaglomerular Apparatus or JGA is one such microscopic structure that regulates the GFR. The JGA is formed by cellular modifications between the afferent and to some extent the efferent arteriole and the distal convoluted tubule or DCT of the same nephron at their point of contact. The juxtaglomerular cells release renin whenever there is a drop in the GFR, which stimulates glomerular blood flow and normalizes the GFR. Did you know that of the 180 liters of glomerular filtrate formed per day, the amount of urine released is just 1.5 liters? This is because about 99% of the filtrate is reabsorbed in the renal tubules during the process of reabsorption. Reabsorption is performed by the tubular epithelial cells present in the different parts of the renal tubule through active or passive mechanisms. While substances in the filtrate such as sodium, amino acids and glucose are absorbed by active transport, nitrogenous wastes are absorbed by passive transport. Water is also reabsorbed passively in the initial segments of the nephron. Apart from absorption, the cells in the renal tubule also selectively secrete substances such as potassium and hydrogen ions and ammonia into the filtrate to maintain the pH and ionic balance in body fluids. This process of reabsorption and secretion occurs in different parts of the renal tubule, namely the proximal convoluted tubule or PCT, Henle's loop, and distal convoluted tubule. The collecting duct also takes part in the process. The proximal convoluted tubule is the section of the nephron situated between Bowman's capsule and Henle's loop. The glomerular filtrate from Bowman's capsule enters this tubule, which is lined by cuboidal, brush border epithelial cells that help to increase the surface area for reabsorption.
The proximal convoluted tubule reabsorbs about 70 to 80% of the electrolytes and water and almost all the essential nutrients and vitamins. It also selectively secretes ammonia, hydrogen ions and potassium ions into the filtrate and absorbs bicarbonate to maintain the pH and ionic balance of body fluids. The proximal convoluted tubule is followed by Henle's loop, where minimal reabsorption takes place. However, the region plays a vital role in maintaining the high osmolarity of medullary interstitial fluid. The descending limb of Henle's loop is permeable to water and almost impermeable to electrolytes, which helps concentrate the filtrate as it moves down. The ascending limb is permeable to electrolytes actively or passively, and is impermeable to water. Therefore, electrolytes pass into the medullary fluid and dilute the concentrated filtrate as it passes upwards. Henle's loop is followed by the distal convoluted tubule, where conditional reabsorption of water and sodium occurs. This region helps maintain the sodium-potassium balance and pH level in the blood by reabsorbing bicarbonate and selectively secreting potassium and hydrogen ions and ammonia. The distal convoluted tubules of several nephrons open into a straight tube called the collecting duct, which extends from the cortex of the kidney to the inner parts of the medulla. The duct helps to reabsorb water, thereby increasing the concentration of urine according to the body's state of hydration. It also maintains osmolarity by enabling small amounts of urea to pass into the medullary interstitium. Further, it selectively secretes hydrogen and potassium ions and maintains the ionic and pH balance of blood. Therefore, the nephron filters blood by reabsorbing substances that are needed and excreting the rest as urine. The urine produced by our body is around 4 times more concentrated than the initial filtrate, which reflects the conservation of water in the nephrons. Henle's loop and the vasa recta are the parts of the kidney that help concentrate the urine. A countercurrent is created in both these parts. This is because the direction of the flow of filtrate in the 2 limbs of Henle's loop and the flow of blood in the 2 limbs of the vasa recta are opposite. The countercurrent, along with the proximity of Henle's loop to the vasa recta, maintains an increasing osmolarity in the inner medullary interstitium. The difference in osmolarity between the cortex and the medulla is pronounced, as we can see that the osmolarity in the cortex is 3